देखील केलाय कणकवलीमध्ये, काय सांगाल? आज जो निकाल होता बाळासाहेबांच्या विचाराचा निकाल होता, सत्याचा विजय होता. जो बाळासाहेब विचार चालणार त्याबरोबर आम्ही सगळे जात होतो. लोक बोलवती दोन प्रकारे, पण आम्हाला खात्री होती बाळासाहेबांच्या विचारांचाच विजय होणार आणि सत्याचाच विजय होणार. त्याप्रमाणे आज विजय झालेला आहे. आमच्या बाजूने सगळे आमचे आमदार पात्र झालेले आहेत. पण आता मी पुढे फोपावणार, आमची शिवसेना जी आहे ती फोपवणार आणि आमचं सरकार पूर्ण कालावधी पूर्ण करणार आणि भविष्यात आमचंच सरकार असणार युतीचं. शिवसेना काय सांगाल? तुम्ही आनंदोत्सव साजरा करताय. शिंदे साहेबांनी जी 1.5 वर्षापूर्वी भूमिका घेतलेली ती योग्यच होती, ही आजच्या निकालातून स्पष्ट झालेली आहे. आणि बाळासाहेबांच्या विचाराची फारकत घेऊन जी काँग्रेस राष्ट्रवादीवर आघाडी केली होती ती लोकांनाही मान्य नव्हती आणि बाळासाहेबांनाही मान्य नव्हती. त्यामुळे आजचा हा निकाल हा बाळासाहेबांना अपेक्षित असा निकाल लागलेला आहे आणि खरी शिवसेना कोणाची ही आजच्या निकालातून स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे शिवसेनेचे पक्ष आणि चिन्ह हे शिंदे साहेबांचा पक्ष हीच खरी शिवसेना आहे, या आजच्या निकालातून स्पष्ट झालेलं आहे. यापुढेही असेच निकाल लागतील आणि शिवसेना जी आम्ही इथे मुहूर्तमेढ रोवलेली आहे ती भविष्यात त्याचा वटवृक्षात रूपांतर करण्याचा प्रयत्न आजच्या निकालातून आम्ही स्फूर्ती घेऊन करणार आहोत. हीच खरी आजची आमची प्रतिक्रिया आहे. आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहेब मागे बढो, हम तुम्हारे साथ हैं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.